करी प्रेम भाऊ बाळकाशी पहिली बाळ दसे म्हणतात सरकत राहतो त्याचं नाव संसार. यानं आजपर्यंत कुणावरच टिकून प्रेम केलेलं नाही. कायमस्वरूपी पुढे राहणार आणि चांगल्या चांगल्याची टिंगल करणार. काय करणार? टिंगल. चांगल्या चांगल्याची टिंगल करणं हा संसाराचा खानदानी धंदा आहे. कुणाची बी कुठून हवा काढणार, त्याला माणूस कळत नाही, काही कळत नाही. कुणाची टाचातून हवा जाणार, कुणाची मनक्यातून हवा जाणार, कुणी तर डोक्यातूनच गेलीत कायमचे. काही नाही महाराज. कसला बी विनोद करा, कसला बी जोक करा, नुसती अशी भवताली बघत येत. आंबट खट केले संसारानं, ते कळत नाही त्यांना. काही मिळाला का ना काय व्हायना, काही नाही. आंबट झालेत माणसं संसारानं. आपलं कशाचं चिंतन चाललंय हे लक्षात आहे ना? आपलं चाललंय 2च्या आकड्याचं चिंतन. कशाचं? 2चा. या संसाराच्या खेळाला संतांनी रूपक केलं. संतांनी याला विटी दांडूचा खेळ म्हणले. कोणचा खेळ? आता बघा तुम्ही, विटी दांडूचा. एक विटी आणि